हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। मी आता हे 1 चमचा वरून खोबरं टाकलेलं आहे। आपली आता चिकन सुक्का रेसिपी मालवणी पद्धतीची तयार झालेली आहे। तर आपण पटकन त्याची रेसिपी बघूया, साधी सोपी। तर आधी आपण काय करायचं, चिकन जे आपण कट करून घेतो तर ते तसंच ठेवायचं आहे। तर त्या चिकन मध्ये आपण हळद, त्याच्यानंतर कोणताही मिक्स मसाला घ्या, कोणताही घेतला तरी सुद्धा चालेल। नंतर आपण त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, म्हणजे जी तिखट नसते पण कलर छान येतो, तर ती घ्यायची। आणि नंतर आपण त्याच्यामध्ये हे 2 चमचे वाटण घेतले। ह्याच्यामध्ये भाजलेलं कांदा, खोबरं, आलं, लसूण आहे, तर ते आपण टाकून आधी हे मस्त मिक्स करून घेऊया। आता हे चांगलं असं मॅरिनेट करून झालेलं आहे। तर तेल तापत ठेवले, तर त्याच्यामध्ये आता हे तमालपत्र टाकणार आहे। एक मी दगडफूल घेतलेला आहे, दालचिनी घ्यायची आहे, 2 लवंगा टाकल्या आणि आता हे चांगलं गरम होऊन देऊया। तर आता हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते याच्यात टाकून द्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं। त्याच्यात जराही पाणी टाकायचं नाही आहे, पूर्ण वाफेवर शिजवायचं आहे, मस्त चिकन सुक्का तयार होतं। आता मी हे 10 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घेणार आहे। आता 5 मिनिटं झालेली आहेत। 5 मिनिटानंतर त्याला अशी उकळी येते, उकळी आल्यानंतर परतून घ्यायचं। आपण त्याच्यात जराही पाणी टाकलेलं नाही आहे, पूर्ण वाफेचंच पाणी आहे ते। तर ढवळून घ्यायचं आणि अजून आपण 10 मिनिटं कमी गॅसवर ते शिजवून घेऊया चांगलं। आता आपण चेक करून घेऊया, चिकन शिजलेलं आहे। तर आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि परतून घेऊया परत एकदा। कलर खूप छान आलेला आहे चिकनला आणि चिकन आपलं शिजलेलं आहे। तर आता विदाऊट झाकण आपण अजून 5 मिनिटं ठेवून देऊया असं। आता आपलं पाणी सुद्धा आटलेलं आहे। तर तुमच्याकडे कोणतंही खोबरं असेल, किसलेलं असेल किंवा काही असेल, ग्रेटेड कोकोनट असेल, तर त्याच्यावर फक्त 1 चमचा किंवा 2 चमचे टाकायचे आणि टाकल्यानंतर ते मस्त ढवळून घ्यायचं। एक अशी छान अशी वेगळी चव येते चिकनला। आमच्याकडे गावी असंच करतात, वरून थोडंसं खोबरं टाकतात आणि पाणी पूर्ण आटवल्यानंतर मग ते खूप छान लागतं खायला। तर आता आपलं हे चिकन सुक्का मस्तपैकी रेडी झालंय। हे बघा, त्याची ग्रेव्ही सुद्धा छान अशी घट्ट आलेली आहे आणि वरून आपण जे खोबरं टाकतो त्याच्याने सुद्धा अशी छान टेस्ट येते, एक आगळी वेगळी रेसिपी। तर तुम्हाला आता व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग।